श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. शिवलीलामृत अध्याय 8व्या अध्यायामध्ये भद्रायू राजाची कथा आली आहे. या अध्यायाचं नित्य पठण श्रवण जर आपण केलं, सर्व कार्यामध्ये आपल्याला यश मिळेल, शिवकृपा प्राप्त होईल. श्री गणेशाय नमः. जय जय शिव ब्रह्मानंद मूर्ती. वेदवंद्य तू भोळा चक्रवर्ती. शिवयोगी रूपे भद्रायू प्रती. अगाध नीती प्रकटविली तुझिया बळे विश्वव्यापका. सुत सांगे शौनकादिका. भद्रायुसी शिवकवच देखा. श्री गुरुने शिकविले मृत्युंजय मंत्र उत्तम. सर्वांगी चर्चिले भस्म. रुद्राक्ष धारण सप्रेम. करी भद्रायू बाळतो. एक शंख उत्तम देत. ज्याच्या नादे शत्रु होती मूर्छित. खडग दिदले अद्भुत. त्रिभुवनात ऐसे नाही की ते शस्त्र शत्रून ते दाविता नग्न. जाती एकदाची भस्म होऊन 12 सहस्र इबफळ गहन. तत्काळ दिदले कृपेने देणे शिवाचे अद्भुत. म्हणे होई ऐश्वर्यवंत. आयुरारोग्य विख्यात. सर्व रायात श्रेष्ठ तू. चिरकाल विजयी होऊनी संतोष रूपे पाळी मेदिनी. निष्काम दाने करुणी माजेले त्रिभुवनी कीर्ती घोष. भाग्यलक्ष्मी असो तव सदनी. भूतकारुण्य लक्ष्मी हृदय भवनी. दान लक्ष्मी एवोनी करकमळी राहो सदा. सर्वांगी वसो लक्ष्मी सौम्य. दोर्दंडी वीरलक्ष्मी उत्तम. दिगंतरी कीर्ती परम. सर्वदाही वसो तुझी. शत्रु लक्ष्मी खडगाग्री वसो. साम्राज्य लक्ष्मी सदा असो. विद्या लक्ष्मी विलसो. सर्वदाही तुझपाशी. ऐसे शिवयोगी बोलोन तेथेची पावला अंतर्धान. भद्रायू सुमती गुरुचरण. सर्वदाही न विसंबती. इकडे भद्रायूचा पिता निरुती. दाशार देशींचा नृपती. वज्रबाहू महामती. शत्रु त्यावरी पातले. मगध देशाधिपती हेमरथ. तेणे देश नागविला समस्त. धनधान्य हेरुनी नेत. सर्व करीत गोहरण. स्त्रिया पुरुष धरुणी समस्त. बळे नेऊनी बंदी घालित. मुख्य राजग्राम वेष्टित. बाहेर निगत वज्रबाहू. युद्ध झाले 10 दिनपर्यंत. हा एकला शत्रू बहुत. मग त्यासी धरो नियाजित. रथी बांधिती आकर्षोनी. वज्रबाहूचे अमात्य धरुण. तेही चालविले बांधून. सर्व ग्राम प्रजा लुटून. राजस्त्रिया धरियेल्या ऐसे हरुणी समस्त. घेऊनी चालेला हेमरथ. वज्रबाहू सचिवासहित. मागे पुढे पाहतसे पुत्रना बंधू आम्हास. कोण कैवारी या समयास. आम्ही पहावी कवनाची आस. सोडविल कोण दुःखार्णवी. तो समाचार कळला भद्रायुसी. की शत्रू नेती पित्यासी. गुरुस्मरण करुणी पानसी. अंगी कवच लेईले मृत्युंजय मंत्र परम. सर्वांगी चर्चिले भस्म. शंख खडक घेऊनी उत्तम. माते लागी नमस्कारी. म्हणे माते शत्रू बहुत. ग्राम हरुणी पित्यासी नेत. तरी मी गुरुदास तुझा सूत. संहारिन समस्तांते. माते तुझ्या सुकृते करुण. कृतांत समरी करीन चूर्ण. पृथ्वीचे राजे जीतची धरुण. आणीन तुझी आदर्शना. निर्दोष यशाचा ध्वज. उभवीन आज तेजपुंज. शरत्काळींचा द्विजराज. सोज्वळ जैसा शोभत. पद्माकर पुत्र सुनयवीर. सवे घेतला सत्वर. सर्पाचा माग काढी विनता पुत्र. तैसे दोघे धावती. इब आहे कोणते कांतारी. शोधित धावती दोघे केसरी. की जनकेजेचे कैवारी. लहुकुश पुत्र जैसे. पायी क्रमिती भूमी सत्वर. शोभती धाकुटे वये किशोर. जवळी देघोनी शत्रूंचे भार. सिंहनादे गर्जनले. म्हणती उभे राहा रे तस्कर समस्त. वज्रबाहू ऐसी दिव्यवस्त. चोरुणी नेता त्वरित. शिक्षा लावी तुम्हा ते. तस्करांसी हेच शिक्षा जाण. छेदावे कर्ण नासिक करचरण. एवढा अन्याय करुण कैसे वाचून जाल तुम्ही. अवघे मागारे जव पाहती. तव दोघे किशोर धावती. म्हणती एक रमापती एक उमापती. एती निजभक्त कैवारे. एक मृगांक एक मित्र. एक वसिष्ठ एक विश्वामित्र. एक वासुकी एक भोगिंद्र. तेवी दोघे वासती. असंख्यात सोडती बाण. जैसा धारा वर्षे घन. वीर खेळले संपूर्ण. मयुरा ऐसे दिसती. परतले शत्रूंचे भार. वर्षती शस्त्रास्त्रे समग्र. वाद्ये वाजती भयंकर. तेणे दिशा व्यापिल्या. तो जलज वाजविला अद्भुत. धाके उर्वी डळमळीत. पाताळी फणीनाथ. सावरीत कुंभिनीते. दिशा कोंदल्या समस्त. दिग्गज थरथरा कापत. शत्रू पडले मूर्छित. रिते इथ धावती. त्यातील दिव्य रथ घेऊनी दोन्ही. दोघे आरुढले तेची क्षणी. चापी बाण लावूनी. सोडती प्रलय विद्युद्वत. वज्रबाहूचे वीर बहुत. संभारा संवेत गजरथ. भद्रायू भोवते मिळत. कैवारी आपुला म्हणूनी. वाद्य वाजूनी यादळ. भद्रायू भोवते मिळाले सकळ. म्हणती हा कैवारी या वेळ. आला न कळे कोठोनी. पाठी राखा देखोनी समर्थ.
वीरांस बळ चढले अद्भुत, हेमरथाची सेना बहुत, संहारिले ते काळी, वज्रबाहू सहित प्रधान, रथी बांधिले पाहती दुर्ण, म्हणती त्रिपुरारी मुरारी दोघे जण, किशोर वेशे पातले, एका गुरुने शिकवले पूर्ण, दिसे दोघांची विद्या समान, त्यात मुख्य राजनंदन, देखोनी स्नेह वाटतो, कोण आहेत न कळे सत्य, मज वाटती परम आप्त, हृदयी धरुणी यथार्थ, द्यावे चुंबन आवडीने, मांडिले घोरांदर रण, रक्तपुर चालिले जाण, वज्रबाहू दुरुण, प्रधानासहित पाहतसे, अनिवार भद्रायूचा मार, शत्रू केले जेव्हा जर्जर, समरभूमी माजली थोर, बाणे अंबर कोंदले, ऐसे देखुनी हेमरथ, लोटला तेव्हा कृतांतवत, दोघांसी युद्ध अद्भुत, चार घटिका जाहले, शत्रू थरथरा कापत, म्हणती भीम की हनुमंत, किंवा आला रेवती नाथ, मुसळ नांगर घेऊनी, शत्रूचा देखोनी उत्कर्ष बहुत, भद्रायूने शिवयोगी दत्त, खडग काढिले तेज अद्भुत, सहस्र मार्तंडांसमान, काळाग्नीची जिव्हा कराळ, की प्रलय विजांचा मेळ, की काळ सर्पाची गरळ, तेवी खडग जळकतसे, ते शस्त्र झळकता ते जाळ, मागत दळ भस्म झाले सकळ, मागे होता हेमरथ तत्काळ, समाचार श्रुत जाहला, की काळ शस्त्र घेता हाती, देखताची दळे संहारिती, मग पळू लागला पवनगती, उरल्या दळा समवेत, प्रधानासहित वज्रबाहूसी टाकून, पळती शत्रू घेतले राण, ते भद्रा येऊने देखोन, धरिला धावून हेमरथ, धरिला तो दृढ केशी, ओढणी पाडिला भूमीसी, लता प्रहार देता हृदयदेशी, अशुद्ध ओकित भडभडा, रथी बांधिला आकर्षोन, मंत्री प्रधानासहित जाण, क्षुर मुखशर घेऊन, पाच पाठ काढिले, अर्धखांड अर्धमिशी भाद्रून, माघारे चालवी संपूर्ण, राजश्रिया अपार कोशधन, घेत हिरुण ते धवा, देश नागविला होता सकळ, वस्तू मात्र आणविल्या तत्काळ, गोभार परतविला सकळ, जेथीचा तेथी स्थापिला, अमात्य समवेत पिता, सोडवूनी पायी ठेविला माथा, वज्रबाहू होय बोलता, त्याजकडे पाहुनी, नयनी लोटल्या अश्रुधारा, तू कोण आहेस सांग कुमारा, मज अपयश समुद्रातुनी त्वरा, काढिले उडी घालोनी, जळता शत्रू दावाग्नित, वर्षलासी जलद अद्भुत, मज वाटे तू कैलासनाथ, बाळवेशे आलासी, की वाटे वैकुंठ नायके, रूपे धरिली बाळकांची कौतुके, की सहस्राक्षे येणे एक, केले धावणे वाटतसे, सकळ राजश्रिया धावून, उतरिती मुखावरुणी निंबलोण, म्हणती बाळा तुझ वरोण, जाऊ ओवाळून सर्वही, भद्रायू म्हणे नगरात, चला शत्रू घेऊनी समस्त, बंदी घालूनी रक्षा बहुत, परम यत्ने करोनिया, नगरात पिता नेऊनी, बैसविला दिव्य सिंहासनी, जयवाद्यांचा ध्वनी अपार वाजू लागला, नगर शृंगारिले एकसरा, रथी भरुणी वाटती शर्करा, नगरजन धावती त्वरा, वज्रबाहूसी भेटाव्या, वज्रबाहू म्हणे सद्गत होऊन, जेने मज सोडविले धावून, त्या कैवार्याचे चरण, धरा येऊन ये वेळा, भद्रायू म्हणे पित्या लागून, शत्रुस करा बहुत जतन, 3 दिवसा मी येईन, परतोनी जाना तुम्हापासी, मी आहे कोणाचा कोण, कळेल सकळ वर्तमान, ऐसे बोलोनी दोघे जण, रथारूढ पै झाले, मनोवेगे करुण, येऊन वंदिले मातेचे चरण, मग तिने करुणी निंबलोण, सुखावे पूर्ण पद्माकर, असो यावरी शिवयोगी दयाघन, चित्रांगत सीमंतिनीसी भेटून, जन्मदारभ्य वर्तमान, त्यासी सांगे भद्रायूचे, पिता सोडवूनी पुरुषार्थ, केला तो ऐकिला की समस्त, तरी तो तुम्ही करावा जामात, कीर्ती मालिनी देऊनिया, ऐकता ऐसा मधुर शब्द, सीमंतिनी आणि चित्रांगद, दृढ धरती चरणारविंद, पूजिती मग षोडशोपचारे, म्हणती तुझे वचन प्रमाण, वर आणावा आताची आहे लग्न, मग दडाभार वाहने पाठवून, दिदली वैश्यनगराप्रती, सुनय पुत्रासहित समग्र, नाना संपत्ती घेऊन अपार, लग्नासी चालला पद्माकर, वाद्ये अपार वाजती, भद्रायू बैसला सुखासनी, तैसीच माता शिबिकायानी, चित्रांगत सामोरा येऊनी, घेऊन गेला मिरवित, वर पाहुनी जन तटस्थ, म्हणती कासया यापुढे रतिनाथ, पृथ्वीचे राजे समस्त, आणविले लग्नासी, त्यात वज्रबाहू सहपरिवारे, लग्ना लागी पातला त्वरे, वराकडे पाहे सादरे, तव तो कैवारी ओळखिला, पाय त्याचे धरावया धाविनला, भद्रायूने वरच्यावरी धरिला, आलिंगन देता वेळोवेळा, कंठ दाटले उभयंताचे, नयनी चालल्या विमलांबुधरा, अभिषेक करीती एर एरा, मग वज्रबाहू पुसेवरा, देश तुझा कवन सांग, फेडी संशय तत्वता, सांग कवन माता पिता, गोत्र ग्राम गुरु आता,
सर्व सांग मज प्रती. मग भद्रायुने एकांतीने येऊन सांगितले साध्यंत वर्तमान. हा शिवयोगी याचा महिमा पूर्ण, उपासना शिवाची अनंत पुण्य कोट्यानुकोटी. तै शिवयोगियाची होय भेटी, तो साक्षात धुर्जटी. त्याचे चरित्र जाण हे. मग ते सुमती पट्टराणी भेटविली एकांतीने येऊनी. वज्रबाहू खालते पाहुनी रुदन करी ते धवा. म्हणे ऐसी निधाने वरिष्ठे, म्या घोरवूनी टाकिले नष्टे. मज एवढा अन्यायी कोठे पृथ्वी शोधिता नसेल. सुमती मागील दुःख अद्भुत आठवणी रडे सद्गतीत. म्हणे शिवयोगी गुरुनाथ, तेने कृतार्थ केले आम्हा. मग सिमंतिनी चित्रांगद उभ्यंताशी करुणी ऐक्यवाद. वज्रबाहू बोले सद्गद, धन्य सुमती राणी तू. बिंदूचा सिंधू करुण मज त्वा दावीला आणून. सर्पश कनकाद्रीहून श्रेष्ठ केला गुणसरिते. त्वा माझा केला उद्धार, मज अभाग्यासी कैचा पुत्र. हे राज्य तुझेची समग्र, सुतासहित त्वा दिधले. ऐसे बोलूनी त्वरित वज्रबाहू बाहेर येत. भद्रायू धावुनी सद्गतीत साष्टांगे नमिते पितियाते. वज्रबाहू देत आलिंगन, जेवे भेटती शिव आणि षडानन. की वाचस्पती आणि कचनिधान, संजीवनी साधिता अलंगिती. मस्तक अवघ्राणुनी झडकरी, सप्रेम बैसवला अंकावरी. कीर्तिमालिनी स्नुषा सुंदरी, दक्षिणांकी बैसविली. तव राजे समस्त आश्चर्य करीती, धन्य वज्रबाहू नृपती. मग पद्माकर सुने याप्रती, भद्रायू भेटवी पितियाते. गगनीन समाये ब्रह्मानंद, ऐसा झाला सकळा मोद. मग 4 दिवस सानंद, यथा सांग लग्न झाले. आंदण दिदले अपार, 2 लक्ष वाजी अयुत कुंजर. दासदासी भांडार, भरुणी द्रव्य दिदले. सवे घेऊनी कीर्तिमालिनी, पद्माकरा सहित जनक जननी. निज नगरा तेची क्षणी, जाती झाली ते धवा. गगन गर्भीन समाये हरिख, ऐसे मातपितियांसी झाले सुख. पट्टराणी सुमती देख, केले आधीन सर्व तिच्या. मग सकळ शत्रू सोडून, प्रतिवर्षी कारभार नेमून. करुणी आपणा आधीन, जीवदान दिदले तया. भद्रायू ऐसा पुत्र प्राप्त, होय असल्या पुण्य बहुत. जरी जन्मोजन्मी हिमनग जामात, पूजिला असेले प्रेम भरे. श्री पतिव्रता चतुर सुंदर, पुत्र पंडित सभाग्य पवित्र. गुरु सर्वज्ञ उदार थोर, पूर्वदत्ते प्राप्त होय. मग त्या भद्रायुवरी छत्र, वज्रबाहू उभोनी सत्वर. श्री सुमती सहित तप अपार, हिमकेदारी करिता झाला. करिता शिव आराधन, त्रिकाळ ज्योतिर्लिंगाचे पूजन. मागे भद्रायू बहुत दिन, राज्य करीत पृथ्वीचे. शिव कवच भस्मधारण, रुद्राक्ष महिमा अपार पूर्ण. धन्य गुरु शिवयोगी सुजान, शिष्य भद्रायू धन्यत. असो भद्रायू नृपनाथ, कीर्तिमालनी समवेत. चालिला वन विहारार्थ, अवलोकित वन श्रियेते. छाया सघन शीतळ, पाट वाहती जळ निर्मळ. तेथे बैसता सूर्यमंडळ, वरी कदापि दिसेना. नारळी केळी पोफळी रातांजन, मलयागर सुभास चंदन. अशोक वृक्ष खर्जुरी सघन, आंबे जांभळी खिरणिया. वट पिंपळ कडवे निंब, डाळिंब सेवरी मंदार कदंब. अंजीर औदुंबर परिभद्रनव, भेदित गेले गगनमार्गे. चंपक मोगरे जाई जुई, मालती सेवंती बकुळ ठाई ठाई. शतपत्र जपा अगस्ती वृक्षपाही, वेष्टोनी वरी चालले. कनकवेली नागवेली परिकर, पोवळवेली नाना लता सुवासकर. द्राक्षद्वीप द्राक्ष तरु सुंदर, जायफळी डोलती फळभारे. बदके चातक मयूर, कस्तुरी मृग जवादी मार्जार. चक्रवाक नकुळ मराळ परिकर, सरोवर तिरी क्रीडती. असोदया वनात, कीर्तिमालिनी समवेत. क्रीडत असता अकस्मात, एक अपूर्व अर्तले. दूरवरी भद्रायू विलोकित, तो स्त्री पुरुष येती धावत. ऊर्ध्व करोनिया हस्त, दीर्घ स्वरे भोबाती. पाठी लागला महाव्याघ्र, आक्रोशे बोभात विप्र. म्हणे रूपा श्री पतिव्रता थोर, मागे सुकुमार राहिली. गज बजवूनी धामिनला रूप, शरलावुनी ओढिले चाप. तव तो व्याघ्र काळ रूप, श्रियसी नेत धरोणिया. राये शर सोडिले बहुत, परितोन गणी तैसाची जात. विजू ऐसे शर अद्भुत, अंगी भेदले तयाच्या. गिरी कंदरे ओलांडून, व्याघ्र गेला श्रीस घेऊन. विप्रराया पुढे येऊन, शोक करी आक्रोशे. आहा ललणे तुझे विण, ग्रह वाटते महा अरण्य. रायास म्हणे ब्राह्मण, धिक क्षत्रियपण धिक जीणे. तुझ देखता सत्य, माझ्या श्रीने केला आकांत. आहा कांत पडले व्याघ्र मुखात, सोडवी मज यापासुनी. तुझही हाका फोडिल्या बहुत, धाव धाव हे जगतीनाथ. धिक तुझी शस्त्रे समस्त, खडग व्यर्थ गुरुने दिदले. 12 सहस्र नागांचे बळ, धिक मंत्र अस्त्र जाळ. शतापासुनी सोडवी तत्काळ, शरणागता रक्षी तोची पार्थिव. धिक आश्रम धिक ग्राम, जेथे नाही सत्समागम.
धिक श्रोता धिक वक्ता सप्रेम नाही कीर्तन शिवाचे, धिक संपत्ती धिक संतती द्विजन रक्षी न भजे उमापती, ते धिक नारी पापमती पतिव्रता जे नवे, मातपितियांसी शिणवीत धिक पुत्र वाचला व्यर्थ, धिक शिष्य जो गुरुभक्त नवेची मतवादी पै, गुरुची झाकोणी पदवी आपुला महिमा विशेष मिरवी, धिक पार्थिव जो न सोडवी संकटी प्राण गेलिया, भद्रायू बोले उद्विग्न मी तुझ जिच्छिले देईन, करी पुढती उत्तम लग्न अथवा राज्यदान घे माझे, विप्र म्हणे कासया लग्न श्रीहीनास कासया धन, जन्मांधासी दर्पण व्यर्थ काय दाऊनी, मूढास कासया उत्तम ग्रंथ, तरुणास संन्यास देणे हे अनुचित, जरेने कवळीला अत्यंत त्याचे लग्न व्यर्थ जैसे, पुरुषाक्रांतासी पाजिले घृत शुधा तुरासी माळा गंधाक्षत, चिंता तुरा पुढे व्यर्थ गायन नृत्य कासया, त्या लागी नलगे तुझे राज्यधन दे माझी श्री आणोन, राव म्हणे जा कीर्ती मालुनी घेऊन दिदली म्या तुझ प्रती, रायाचे सत्व पाहे ब्राह्मण म्हणे दे कीर्ती मालिनी मजदान, माझे तप मेरू पर्वताहून उंच असेन सरे कधी, मी पापासी भीत नाही जाण अंगीकारिले तुझे श्रीरत्न, सागरी ढेकुळ पडले येऊन तरी सागर काय ढवळेल, धुळीन नमळे आकाश तैसा मी सदा निर्दोष, राव म्हणे हे अपयश थोर आले मजवरी, माझे बळ गेले तेच क्षणा व्याघ्रे नेले विप्रललना, आता श्री देऊनी ब्राह्मणा अग्निकाष्ठे भक्षिणमी, विप्रापुढे संकल्प करुणी दान दिदले कीर्ती मालिनी, विप्रगुप्त झाला तेची क्षणी रावे अग्नी चेतविला, ज्वाला चालल्या आकाशपंथे मग स्नान केले रूपनाथे, भस्म चर्चिले सर्वांगाते रुद्राक्ष धारण पै केले, आठवुनी गुरुचरण शिवमंत्र शिवध्यान, प्रदक्षिणा करुणे तीन अग्निकुंडा भोवत्या, जय जय शंकर उमा रंगा मदनांतका भक्त भवगंगा, विश्वव्यापका आराध्य लिंगा नेई वेगे तुझपाशी, उडी टाको जाता ते वेळी असंभाव्य चेतला ज्वाळामळी, तव त्यामधून कपाल मौली अपर्णे सहित प्रकटला, दशभुज पंचवदन कर्पूर गौर पंचदशनयन, पंचविशती तत्वातून पंचभूता वेगळा जो, भद्रायुसी हृदयी धरुणी सत्वर म्हणे सखया इच्छित मागवर, तुझी भक्ती निर्वाण थोर देखोनी प्रकट झालो मी, भद्रायू बोले सद्गतीत म्हणे विप्रसी आणूनी देत्वरित, ते ऐकूनी हस्सिनला गजमुखतात विप्रतो मीच झालो होतो, व्याघ्रही मीच होऊन गेलो भवानीस घेऊन, तुझी भक्ती पहावया निर्वाण दोघेही आम्ही प्रगटलो, तुझी ही गे कीर्ती मालिनी म्हणून उभी केली तेच क्षणी, देव सुमणे वर्षती गगणी रावचरणी लागतसे, शिव म्हणे रे गुणमंता अपेक्षितवर मागे आता, एरू म्हणे वज्रबाहू पिता सुमती माता महासती, पद्माकर गुणवंत कैलासी न्यावा श्री समवेत, इतुक्यासी ठाव यथार्थ तुझ समीप देईजे, तुझिया पार्श्वभागी सकळ असतो स्वामी अक्षयी अढळ, यावर बोले पय फेन धवल कीर्ती मालिनी तू माग आता, मी म्हणे माता सिमंतिनी चित्रांगत पुण्यखाणी, तुझ समीप राहोत अनुदिनी शुलपाणी तथास्तु म्हणे, तुम्ही उभयतांनी मागितले त्या म्या सर्व दिदले, माझे चित्त गुंतले तुम्हापासी सर्वदा, मग कीर्ती मालिनी संवेत 10 सहस्र वर्षपर्यंत, भद्रायू राजा राज्य करीत हरिश्चंद्रासारखे, मग त्यावरी सकळी दिव्य देह अवघी झाली, दिव्य विमानी कपाल मौली नेता झाला सन्निध, चित्रांगद सिमंतिनी वज्रभाऊ सुमती राणी, अवघी विमानारूढ होऊनी पावली शिवपद शाश्वत, श्रीपुत्रांसमवेत पद्माकर भद्रायू कीर्तिमालिनी सुकुमार, त्यासी विमान धाडूनी शंकर आपुल्या स्वरूपी मिळविले, हे भद्रायू आख्यान परमयशदायक आयुष्यवर्धन, ऐकता लिहिता जाण विजय कल्याण सर्वदा, हे आख्यान जे म्हणत ते सर्वाही वादी जयवंत, विजयधैर्य अत्यंत कीर्तिवंत सर्वा ठाई, भद्रायू आख्यान पुण्य आगडे पदरचनाही बिलवदडे, उमा वल्लभा वाहती भाववळे ते तरती संसारी, भद्रायू आख्यान कैलासगिरी जो का पारायण प्रदक्षिणा करी, त्याचा बंद तोडोनी मदनारी निष्पाप करी सर्वदा, ब्रह्मानंदा सुखदायका श्रीधर वरदा कैलासनायका, भक्त काम कल्पद्रुम गजांतका न एसी तर्का निगमागमा, शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड, परिसोत सज्जन अखंड अष्टमाध्याय गोडहा, शुभम भवतु श्रीरस्तु, श्री सांब सदा शिवार्पणमस्तु, श्री स्वामी समर्थ।